कोण कोणी कोण करतं डॉक्टरचं कोण आहे ते? दशरथ पवार. त्याचा भाव जायचा त्याला म्हटलं मी कळसात आणलं ते बरं का नाही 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 म्हणता म्हणजे येडच करतं. ते आम्हाला काय लागलं ती मग जरा थोडं मध्यस्थी जास्त करायला लागली. करायला लागलं का मग काय झालं असं करून तसं करून राडाच घालायला लागला. त्याला ते बसा करतोय आमचं होतं त्यांनी पैसे घेतले ह्यांच्याकडून. हा का? असलं काय करायचं असलं तर मग मी नाही ऐका की पण म्हणून आम्ही त्याचा इश्यू सोडला साहेब तुम्ही आम्हाला करून द्या आणि तुमच्यासाठी काम निवडून करू. नाही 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 आता हा का, मी माझ्याकडे एक प्रकार आहे ते आता काय झालं हे बॅक डेटेड आहे काय 14 काढली ह्याच्यावर साधारणतः ह्याचे सगळे आले ते कागद 90%. आता तुम्ही माझ्याकडे तुम्ही जर 8-10 दिवसांनी जरी आला आता हे तरी मी कालच्या तारखेला करणार 20-25 तारखेची सही टाकून बरोबर किती लक्षात 18 आहे ना तुम्ही ही 18 आहे 14 तारीख आहे मी किती 16-17-18 तारखेला मी काय करू शकतो मी तिथं आहे बरोबर आणि मी कधी सबमिट कधी करायचं ते माझा प्रश्न नाही बरोबर तुमचे रजिस्टर सही घेईल प्रकरण प्राप्त म्हणत आणि इथं आपण 8-10 दिवसांनी देऊ शकतो ठीक आहे ह्या अर्थाने मी म्हटलं तसं करता येत नाही पण आता तुम्ही साहेब तुम्ही काल तसं म्हणलं तर आम्हाला जीव सुद्धा वाटला ना कारण लय तिथं दोन्ही व्यवहार झाले तो काय झालंय? मोर देणं घेणं आमचं दोघं जण बरं ह्याची एक ऑर्डर झाली म्हणलं तुम्ही ती ऑर्डर आहे का अशा गटात एक झाली म्हणलं ना तुम्ही ऑर्डर करून घेतली नाही का ना तिथं आपल्याजवळ नाही त्या नाही का ते प्रांत ऑफिसमधून करून घेतले का असं तुमच्या शेत कोणाची झालेली तुम्ही म्हणते झाली का ऑर्डर झाली हे असं ऐकलेलं केलेला की कोणी केली त्याची ऑर्डर आहे का आपल्याकडे तिथले म्हणजे दुसऱ्या माणसाने असंच म्हणजे शेअर पडलेले आहेत ना बरं. तिथं त्या गावात जेवढे शेअर पडले आहेत तेवढे जमिनी असे विकलेले आहेत त्यांनी अशा परवानगी आणून परवानगी आणून त्याचीच एखादा आदेश आहे का आपल्याकडं परवानगी आपण ते जोडलेलंच आहे ना तर अंगड. समजा आता हा कसा आहे आपला हा शहर आहे आपला हां हे झाला आपला गट त्यांच्या गटाला जे आदेश आले ना जमिनीचा हस्तांतर करायला परमिशन प्रांताची त्याची एखादी कॉपी द्या मला म्हणजे आपल्याला वर्डिंग करताना आता काय करायचं साहेब ते ऐका की. आपल्याला बरं कोणाला का? गावणार आता हा प्रश्न आहे तुम्हाला वेळ का आहे सांगा काय असेल ते एकदम तुम्ही सांगा ना आम्हाला ऐका की. आणि लगेच आम्ही करणार कारण का तर आम्हाला तुम्हाला सांगतो भरपूर हे त्रास झाला आणि हिथले नाही झालं तर आमचं 2 एकरा जिसार दिलं सगळा मातीचं 5 लाख रुपये भरले हो का मी माणसाची आर्थिक अडचण नेहमी जाणतो हां मी अडून घेणारा माणूस नाही हां. मी तुम्हाला मी सांगाल हे अशी पद्धती ही एवढी सांगा तुम्हाला हां काय म्हणजे जे आहे ते सांगा मी बाबा आती पण नाही करणार आणि नाही, उगाच नाही. हे पण मग नाही आम्ही करणार. तुम्हाला ह्याच्या आधी जास्त सुद्धा रागून पण देणार नाही तुम्हाला हां. आणि मी आपल्या आईच्या आवच्या बापणाकडे सांगणार नाही काय तुम्हाला कसं आहे जे- लेकरा बाळात कोणाला चांगला असावं हां तेच आहे हां तुम्ही सांगितलं तर तुम्ही आर्थिक बाबतीत तुम्ही कुठं होते हां त्यात मी तुम्हाला अशा बाबतीत माणसाला मी हे करून देत ना बा आपल्या एका गोष्टीमुळे कुणाचं नुकसान होणे असं आणि ते दशरथ म्हणायचा काय राडा घालतोय की माझी मला करू द्या तलाट्या मागून मी म्हणलो तू तिकडंच बस आम्ही असं जिरलो ह्याच्यात 2 वर्ष झालं तर आम्हाला पिते काय दारू करू पिते काय हां? मला फार फोनवर नाही आलं लक्षात म्हटलं आता मी फोनवर ह्याला नको बोलायला म्हटलं समक्ष होते समक्ष आल्याला मी सांगतो ऐका साहेब मग तुम्ही सांगा आकडा ना आम्ही उद्या कुठं पाहिजे ते देतो ऐका मी ते प्रकरण माझ्याकडे घेऊन ठेवणार आहे तिथे तुमच्या रजिस्टरला सही घेतो. तुमच्या विषयी हां माझ्या बशी हां तुमचं शुक्रवारी या तुम्ही सकाळ सकाळी 11 वाजता तिथे थांबा बिंदामध्ये न फोन करता तिथं मी आलो तर रजिस्टर तुमची सही करा मागच्या तारखेला हां? म्हणजे तिथला जरी माणूस त्याच्याला जरी आला शुक्रवारी जरी आला चार्ज झाला तरी प्रकरण डिस्प्ले झालेलं असणार ते त्या लक्षात आणि मी माझ्या पद्धतीने देऊन टाकतो डिस्प्ले झालेलं प्रकरण त्याचं ते आपण आपल्याकडून ठरवू उद्या येऊ म्हणता का उद्या मी गणपतीची रजिस्टर घेतला गणपतीच्या विसर्जनाचे आहे हां हां त्याचं कोणच नाही यायला मग शुक्रवारी शुक्रवारी सकाळी 11 वाजता मी येणारच आहे बरं मला इथे चार्ज घ्यायला यायचं खुळका यायचं तर तिथे सकाळी येऊ ते तुमची सही घेतो रजिस्टरला शरद आणून असतील म्हणजे त्याला साहेब फार उपकार होतील बघा आमच्या वर्षात. फक्त एवढा बारकाचा यावं असं का तुम्ही आमसारखं आहे. उद्या कुठं सहकार्य गाठ करा. पडलं एकामेकाला तरी आपलं बोलायला साहेब काय झालं मी 50 लाख रुपयाला बघतो. आणि ही जी मी बहिणीला दिलते नाही तिकडली इकली आणि बहिणीला दिली आणि ऑर्डर लगेच हां तुमचं झालं की लगेच होते बा तिथे ना लगेच होते मग मी काय करतो प्रांत ऑफिसला एक आपला 2-3 दिवस कशासाठी लावणार आहे मी प्रांत ऑफिसला मी जातो आदेश कसा केला ते विचारतो बरं. हे अशा बाबतीत हां किंवा आदेश जगत मॅडम होते त्यांनी आदेश केला असेल त्यांना फोन करतो त्यांचे माझे संबंध चांगले चालेल. त्यांच्याकडून एखाद्या आदेशाचे व्हॉट्सअपला देतो किंवा त्यांच्याकडून विचारून घेतो त्यानुसार ड्राफ्टिंग आपलं चांगलं झालं ना मग तिथं तुम्हाला अडचण यायची नाही तिथं परत नाही का माघारी आलं पुढे गेलं नाही, नाही. आपल्याकडे गेलं की वन स्टॉपमध्ये सगळं काम झालं पाहिजे त्यासाठी मी जरा माझ्याकडून एक सुद्धा फाईल गेली नाही बरं. खरं सांगतो म्हणजे
असा रिपोर्ट नाही नाही खरं आहे. हां साबची असते तर मी सांगितलं असतं फुळाची असते तर सांगितलं असतं पण अजून ही असते संपादनाची गेली मग आम्ही शुक्रवारी भेट घेऊ. शुक्रवारी याचं फक्त सही करून प्रकरण म्हणजे हे प्रकरण मी जे तयार केले ते तुम्हाला भेटलं म्हणून सही करायची म्हणजे पुढच्या सरकारला विषय यायचा नाही म्हणजे त्याचा तुमचा संबंध संपला म्हणजे नवीन माणसाचा आता राहिला माझ्याकडचा हां आणि मी इथं बसून इथं सबमिट करणार आहे कारण माझ्याकडून 3-4 दिवस जरी काढले तर इथे गेलं की मग ते रिसर्च होते प्रोसेस मागच्या डेट आपण करायचं आम्हाला ते दुसरं काय म्हणले ज्याला इकली ते म्हणाले तुम्ही डायरेक्ट बोलू नाही साहेबाला म्हणजे नाही हे नाही मुलं- अहो तुमचं हाय म्हणूनसाठी मी नाही म्हणते हां. म्हणजे ह्या माणूस काय ना काहीतरी ह्या मी पण तुम्हाला नाही, काहीतरी नाही, काहीतरी आधी द्यायला म्हणलं तर पाहिजे. करतो साहेब. जेवढं तुम्ही हक्कानं म्हणताय ना तेवढं मी हक्कानं पण मागणार तुम्हाला बरोबर. माझ्याकडून पण काहीतरी व्हायला पाहिजे आम्ही तिकडं आमच्या इकडं ह्या गोष्टी आम्ही भरपूर केलेल्या आहेत. सगळे आपले अहो, संबंध माणसं- असते तर बोलायचं अहो तुम्ही तुम्हाला असा फरक दिसला असता मी 2 मिनिट तुम्हाला उभं केलं असतं. मी तुम्हाला तुमचा व्यवसाय म्हणजे ह्यांचा संबंध आला मला माणसं लगेच लक्षात येते म्हणून म्हणतो तुम्हाला बिंदास शुक्रवारी आम्ही घेऊनच येऊ का मग या सगळं मिटवून तुमची तुम्ही आपलं माहिती द्या. बऱ्यापैकी तयारीत या मी सांगतो तुम्हाला काय राहिलं तर हातात देता नाही करू म्हणजे बरं बरं चालतं चालतं तुम्ही त्या माणसाच्या तावडीकडे तुम्हाला मी सोडून देतो हो हो सर हो हो ते इकडे जायला नको दहा हो हो सर ते येणार त्याला सीट व्हायला 15 दिवस लागणार तिथनं आता आपलं झालं पावसाळ्याकडे गेलं डायरेक्ट प्रांत ऑफिसला प्रांत ऑफिसला देतो पावसाळ्यात काय नाही नाही आधी झाली की नंतर ते पुन्हा नंतरचा विषय तलाठी बसचा काय विषय पॉवर बस काय तिला अडवलं होते का ते आता ते माणूस त्या जातोय ना शी जसा म्हणा तुम्हाला जी फोन करतोय का ती चाबरपणा करतोय हो. त्याला म्हणजे ठीक आहे त्याला बी आता लई तोडू नका हां आणि त्याला म्हणा ह्याला माळशिरस आमचं रावसाहेब आहेत म्हणायचं इंडी काळे त्यांचं लई हरे जोडीदार निघाले नाही तसं म्हणजे माळशिरसचं बरं. असं काहीतरी काळे सांगायचं. ह्यांचं हां. समज आहे त्याचं हे निघायचं म्हणजे विचार पासून लई जवळचं म्हणलं इंडी रावसाहेबांनी फोन केला हां. काळे रावसाहेबांनी आला मग विचार ते आमचं जरा थोडं सर्कल तिकडलं जरा जुळता येत त्याला म्हणायला काय अडचण आहे बरं. त्यामुळे टेन्शन घेऊ नका म्हणून सरकारचं टेन्शन घेऊ नका फक्त आपण तलाठ्याकडे आलो बघू मग असं म्हणा बरं. त्याला तो बी शांत होईल गाड्या घालायचं नाही कुठे बरोबर आता काय सध्या आपल्याला सुरळीत काढून घ्यायचं हो हो म्हणायचं आमचं लय जोडदार निघालं नाही तसं तर तिथं हां. म्हणायचं कुठली सांगा तिकडे सांगा कुठला आहे ते काय एटी सांगा तिकडे बरं. काळे रसोबत लय भारी सांगून भेटलं म्हणून त्यांनी सांगितलं सरपती मिटवलं म्हणजे सगळं त्यांनी हां. परस्पर फक्त आपण मुलीला आलं बघू म्हणून म्हणायचं असं का बरोबर असं उलटं घेतात हो. पुढं गाड्या करत बसायचं नाही हो हो चालतं चालतं येतो या शुक्रवारी शुक्रवारी या. हो हो